हाय, स्नेहल्स रेसिपीजमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आजची आपली नवीन आणि मस्त खमंग आणि खुसखुशीत अशी नवीन रेसिपी आहे मैद्याची कडाकणी. आणि मस्त खुसखुशीत अगदी तुम्ही प्लीज करून बघा आणि लाईक करा, शेअर करा आणि प्लीज सबस्क्राईब करा. चला तर आपण आता त्याचं साहित्य बघूयात. आपण अर्धा किलो मैदा घेतलेला आहे चाळून, आणि बरोबर अर्धा किलो आहे. आणि त्याच्यानंतर छोटी अर्धी वाटी आपण रवा घेतलेला आहे, बारीक रवा. आणि 250 ग्राम म्हणजेच पावशेर आपण साखर घेतलेली आहे अर्धा किलोसाठी, आणि पाऊण कप पाणी. आणि आपण छोटी एक पळी कडवून तेल घेतलेलं आहे मोहन करण्यासाठी. आणि जे साखर आणि पाणी आपण बघितलेलं होतं ते उकळी आणून आपण गार करत ठेवलेलं आहे. आणि ते पाणी कोमट झाल्यानंतर आपण मैदा मळून घेऊयात. थोडंसं आपलं पाणी कोमट झालेलं आहे आणि आता आपण मैदा मळूयात. मैद्यामध्ये आपण ती छोटीशी अर्धी वाटी आपण जो रवा घेतलेला आहे तो मिक्स करायचा आहे. आणि चवीनुसार अगदी चिमूटभर मीठ टाकायचं आहे, जास्त नाही आहे, अगदी चिमूटभर. आणि एकसारखं मिक्स करून घ्या. आणि आता आपण कडलेलं तेल आपण एक पळी जी छोटी घेतलेली होती त्याचं मोहन घालूयात. कडाकणी इतकी सुंदर आणि इतकी अप्रतिम होत आहेत ना, तुम्ही प्लीज करून बघा. आता एकसारखं पीठ हे मिक्स करून घेऊयात. आणि आपण साखरेच्या पाण्याने थोडं थोडं आपण घालायचं आहे. आणि मळत मळत आपण पाणी घ्यायचं आहे थोडं थोडं. मस्त टेस्टी, आणि साखरेचं प्रमाण हे अगदी योग्य असल्यामुळे आपल्याला जेवढी गोड हवी आहे तेवढीच गोड आपल्याला प्रमाणात आहेत. त्यामुळे मस्त आणि टेस्टी खूप, आणि खुसखुशीतसुद्धा खूप लागत आहेत. थोडं थोडं पाणी घेत घेत आपण साखरेचं मळायची आहेत, त्यामुळे जेणेकरून आपलं पातळ होणार नाही किंवा जास्त घट्टही होणार नाही. एकसारखं आपण मिक्स करून घेऊयात. आणि आता आपण हातानं मळूयात, थोडंसं पाणी घालत घालत एकजीव करायचं आहे. आणि अशा पद्धतीने आपलं हे पीठ तयार होत आलेलं आहे. आणि पीठ अगदी सॉफ्ट हवं आहे, जास्त पातळही नको, जास्त घट्टही नको आहे. तुम्ही बघू शकता आपलं पीठ हे मळून तयार झालेलं आहे. आणि किमान अर्धा तास तरी आपण ते झाकून ठेवायचं आहे. आणि अर्ध्या तासाने आपण आता करायला घ्यायचं आहे. छोटे छोटे गोळे आपण करून घेऊयात. मस्त असे आपण गोल गोल सर्कलमध्ये आपण लाटायचे आहेत. आपण मैद्यामध्ये बुडवून घेतलेलं आहे. अगदी सॉफ्ट लाटायचं आहे हलक्या हाताने. आपलं आता लाटून पूर्ण झालेलं आहे. आणि आपण नेक्स्ट ह्याच्यापेक्षा थोडासा छोटाच गोळा घ्यायचा आहे, कारण ही आपली खूपच मोठी झालेली आहे. आणि तेलसुद्धा खूपच छान कडलेलं आहे. आणि आता आपण त्यात सोडूयात. प्लीज तुम्ही करून बघा. आणि जर तुम्हाला आवडली तर मला लाईक करा, शेअर करा आणि प्लीज सबस्क्राईब करा. थँक्यू. अशी आपली कडाकणी छान सुंदर अशी तयार झालेली आहेत. आणि आपण ती एका डिशमध्ये सर्व करायची आहेत. थँक्यू.